कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा अगदी काही वेळातच सुरू होणार आहे. सिंधुदुर्गातील अनेक भाजपचे बडे नेते पदाधिकारी मुंबईत पोहोचले. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँकेचे संचालक महेश सारंग, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, मनोज नाईक हे पदाधिकारी यांनी हजेरी लावलेली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. 5 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मी पुन्हा येईन, हा आत्मविश्वास सार्थकी लागला. सगळ्यांचे लाडके नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होत आहेत. ही आम्हा सर्वांच्या दृष्टीनं आनंदाची, प्रेरणेची गोष्ट आहे. देवेंद्रजींनी आम्हाला लोकसभा लढण्याची संधी दिली. आमच्या कार्यकर्त्यांनी त्या संधीचं सोनं केलं. देवेंद्रजी यांचं आमच्या जिल्ह्यावर, कोकणवर फार प्रेम आहे. गेल्या 10 वर्षात त्या कोकणातल्या भाजपा संघटनेवर रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून विशेष लक्ष दिलं. मला विश्वास आहे की देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखालील हे महायुतीचं सरकार पुढील 5 वर्षात महाराष्ट्राला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवेल. आदर्श असा विकास परिवर्तनाचा एक नवा अध्याय देशात प्रचलित होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.